नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार देऊळमक्कीच्या सरकारी प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेह संमेलन. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामाच्या सरकारी हायर प्रायमरी प्राथमिक कन्नड शाळेचं 2023-24 या वर्षाचं वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम शुक्रवाराक 26 जानेवारीक मोठ्या उमेदीन जालो. या वेळार शाळा आवाराच्या मुख्य द्वाराचे आणि गेटाचे उद्घाटन शिरसी केडीसीसी बँकाचे निर्देशक श्री प्रकाश गुंगी हेमी केले. ನಿವೃತ್ತ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕರು ಶ್ರೀ ಗೋಪಾಲ್ ಕೃಷ್ಣ ರಾಣೆ ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಮುಂಭಾಗದ ಗೇಟನ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅವರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸಂತೋಷ್ ಗೌಡ ಎಲ್ಲರೂ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆಯೇ ವ್ಯವಸಾಯ ಸೇವಾ सहकारी संघದ ನಿರ್ದೇಶಕರಾಗಿರುವಂತಹ या शालेय स्नेह संमेलनासाठी 2 महिन्याच्या पुढाकार घेऊन शालेय कार्यक्रमाक झटिले आणि 6 महिन्याच्यान या शाळेचे मुख्य शिक्षक म्हणून सेवा केले दिवंगत उमेश गुंगी हेमका स्मरण करून तेमगेल्या कुटुंब सदस्याक गण्य व्यक्ती बरोबर सन्मान करून गौरवपूर्वक मान दिलो. या कार्यक्रमाक मुखेल सोयरे म्हणून देऊळमक्की ग्रामपंचायत अध्यक्ष संतोष गौडा, उपाध्यक्ष कोमल देसाई, सर्व सदस्य, अरण्य अधिकारी सुभाष राठोड, SDMC अध्यक्ष भाग्या भट, शाळा शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक आणि इतर अधिकारी हजर आशिले असे प्रसार माध्यमाक कळयला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.
अरण्यवासियाक सरकार सकारात्मक रीते न्याय दिना रवींद्र नाईक. परिसर संघटनेन अरण्य हक्क कायद्यामार्फत अरण्यवासियाक उठवचो सार्वजनिक हितासक्तीच्या अर्जेचेर केंद्र आणि राज्य सरकारान सकारात्मक निर्णय दिलो ना. जिल्ह्यात अरण्यभूमी हक्कासाठी गेल्या 33 वर्षांच्यान सतत आंदोलन सुरू असून अरण्यभूमी हक्काचो न्याय मेळटपर्यंत हे आंदोलन असेच सुरू उरतले. जात धर्म पक्ष सोड सगळे एक जावन हे आंदोलन चालू दवरतले असे अरण्यभूमी हक्क आंदोलनाचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी सांगले. तेमी कारवार तालुक्याच्या मल्लापूर ग्रामपंचायत सभांगणात आयोजित केलेल्या सभेक उद्देशून उलयताले. उत्तर कन्नड जिल्ह्यात अरण्य कायद्या अंतर्गत 85,557 अर्जी दिल्ले असून तितूंतले 69,773 अर्जी नामंजूर जालात. जिल्ह्यात फक्त 2,855 अर्जेक मात्र मान्यता मेळ्ळा. ही खेदाची गोष्ट, कारण अरण्य हक्क कायदो अनुष्ठानाक वैफल्य कायद्या विरुद्ध अर्जी तिरस्कृत जालात असे तेमी सांगले. या वेळार ग्रामपंचायत उपाध्यक्ष पी यादव डिसौजा, चंद्रकांत बांदेकर, संदीप शेठ, गफ्फार शेख, शांताराम हेगडे, गाब्रियल हेमी सभेक उद्देशून उलयले. सभेच्या अध्यक्षस्थानार मल्लापूर ग्रामपंचायतचे अध्यक्ष श्री उदय बांदेकर हेमी आशिल्ले. तेमी सांगले की अरण्यभूमी हक्काक आंदोलन अनिवार्य असा. न्यायासाठी कायदेशीर लढत दिवचो निर्णय घेतले असे तेमी प्रसार माध्यमाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.